नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गुड आफ्टरनून। काल आपण मॅथचं पहिलं प्रकरण, पहिला चॅप्टर बेसिक कन्सेप्ट इन ज्योमेट्री शिकलो होतो आणि त्यामध्ये आपण काही महत्त्वाचे बेसिक कन्सेप्ट ज्योमेट्रीचे समजून घेतले होते। त्यामध्ये पॉइंट, त्यानंतर लाईन सेगमेंट, लाइन्स कशाला म्हणतात, त्याचबरोबर आपण रे कशाला म्हणतात ते सुद्धा समजून घेतलं होतं। कॉलिनियर लाईन कशाला म्हणतात, नॉन कॉलिनियर लाईन कशाला म्हणतात ते सुद्धा समजून घेतलं होतं। त्याचबरोबर आपण कॉन्करंट पॉइंट कशाला म्हणतात ते सुद्धा समजून घेतलं होतं आणि पॉइंट ऑफ कॉन्करन्स, कॉन्करंट लाईन या गोष्टीवर सुद्धा आपण प्रकाश टाकला होता। त्यावरच आधारित पहिला प्रॅक्टिस सेट आहे वर्ग सहावीचा आणि तो प्रॅक्टिस सेट कसा सोडवायचा यावरती आजचा हा व्हिडिओ आहे। कालचा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही बऱ्याचशा अंशी तुमच्या काही कन्सेप्ट क्लिअर झालेले असेल आणि तुम्ही प्रॅक्टिस सेट सोडवण्याचा प्रयत्न सुद्धा केलेला असेलच, परंतु तुम्हाला काही अडचणी जर आल्या असेल त्या अडचणी तुमच्या दूर व्हाव्यात याकरिता आजचा हा मी व्हिडिओ तयार करत आहे। चला तर मग सुरुवात करूया। वर्ग सहावी विषय गणित मॅथ आणि त्यामधला पहिला प्रॅक्टिस सेट। तर पहिला प्रॉब्लेम आहे, लुक ॲट द फिगर अलॉंग साईड अँड नेम ऑफ द फॉलोइंग। बघा या ठिकाणी आकृती दिलेली आहे, तुम्हाला फिगर दिलेला आहे आणि या आकृतीवरून या ठिकाणी दिलेले जे पॉइंट आहे हे आपल्याला सोडवायचे आहे, ठीक आहे। चला सुरुवात करूया आपण। बघा मी प्रथम आकृती काढतो जेणेकरून आपल्याला समजायला खूप मदत होईल। बघा अशा प्रकारची आकृती आहे। आता या आकृतीमधून सर्वात पहिला पॉइंट आहे कॉलिनियर पॉइंट। मी तुम्हाला समजून सांगितलं होतं की जर समजा एका सरळ रेषेवरती ठराविक अंतरावर जर पॉइंट असेल तर त्याला कॉलिनियर पॉइंट असं म्हणतात, ठीक आहे। बघा पहिला आपला कॉलिनियर पॉइंट। चला तर मग या आकृतीमधून आपण कॉलिनियर पॉइंट कोणते आहेत ते शोधूया। एकाच रेषेवरती, एक रेषीय लाईन वरती जर ठराविक अंतरावर पॉइंट असेल तर त्याला कॉलिनियर पॉइंट असं म्हणतात, इज कॉल्ड कॉलिनियर पॉइंट। बघा ही लाईन जर घेतली आपण, ठीक आहे, ही लाईन यावरती थ्री पॉइंट आहे। पहिला पॉइंट एम, दुसरा ओ आणि तिसरा टी। लक्षात, एका लाईन वरती थ्री पॉइंट आहे, दोन पेक्षा जास्त म्हणजे हे कॉलिनियर पॉइंट आहे। म्हणजे आपण लिहू शकतो पॉइंट्स एम ओ टी, अंडरस्टँड। लक्षात तुमच्या पॉइंट्स एम ओ टी हे कॉलिनियर पॉइंट आहे या आकृतीमध्ये। अजून दुसरे शोधूया। बघा ही जर लाईन घेतली, थोडी ही झाली पण काही हरकत नाही, ही बघा ही सुद्धा एक काय लाईन आहे, यावरती आर ओ पी कोणते पॉइंट आहे, थ्री, दोन पेक्षा जास्त, आर ओ पी।
म्हणजे हे सुद्धा काय आहे कॉलिनियर पॉइंट्स आहे पॉइंट आर ओ टी. बघा आता दोन लाईन मिळाल्या आपल्याला अजून आहे का तिसरी लाईन आहे का नाही या आकृतीमध्ये तिसरी लाईन नाही. लाईन म्हणजे ज्याच्या दोन्ही बाजूला एरो दिलेला असतात. सेगमेंट म्हणजे काय रे म्हणजे काय सर्व मी तुम्हाला याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. त्या गोष्टी जर तुमच्या बरोबर लक्षात आलेला असेल तर या आकृती सोडवण्यामध्ये हे पॉइंट जे दिलेले आपल्याला प्रॉब्लेम सेटमध्ये ते सोडवण्यामध्ये तुम्हाला काही अडचण जाणार नाही. आणि तरी अडचण आली तर हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा नक्की पहा तुम्हाला यापासून तुम्हाला मदत मिळेल. बघा आपला पहिला पॉइंट फॉलोइंग या कॉलिनियर पॉइंटचे नाव आपण लिहून घेतलेले आहे. आता दुसरा आहे रे. दुसरा काय आहे रे. या आकृतीमध्ये रे शोधायचे आहे. चला तर शोधूया या आकृतीमध्ये रे कोणते कोणते आहे. तर आता रे म्हणजे काय. रे म्हणजे हा पॉइंट या पॉइंट पासून या प्रकारची रेषा या प्रकारची लाईन इकडे थांबलेली आहे. इकडे वाढणार नाही ही लाईन इथं थांबली पण इकडे किती दूर आहे माहित नाही कारण एरो दिलेला आहे. याला म्हणतात रे. ठीक आहे. आता या ठिकाणी एखादा पॉइंट पुन्हा जर असला आता याला मी नाव देतो एस टी. ठीक आहे नाव दिलेलं आहे मी समजण्यासाठी तुम्हाला पुन्हा अजून रिकॉल करून आलेलो आपण एस टी म्हणजे हा रे लिहिताना कसा लिहू शकतो आपण रे एस टी. बघा लक्षात घ्या मी टी एस लिहू शकत नाही. रे हा जिथून खंडित झालेला आहे जिथून सुरुवात झालेली आहे तिथपासून समोरचं नाव जे असेल ते नाव आपण त्याला देऊ शकतो रे एस टी. मी रे टी एस अशा प्रकारचं लिहू शकत नाही. चला तर मग समजलं असेल रे कशाला म्हणतात. तर चला आकृतीमधून शोधूया. बघा आपण या ठिकाणी हा ओ जर पॉइंट घेतला तर ओ मधून बरेचसे रे गेलेले आहेत. इथपासून सुरुवात करूया रे ओ एम रे. बघा हा झाला ओ पी ओ एल रे ओ एम ओ टी रे ओ टी रे ओ एस रे ओ एस रे ओ आर रे ओ आर. लक्षात किती रे होते आपण या आन्सर मध्ये लिहिलेले आहे. समजलं असेल. हा पॉइंट घेतला आपण मध्य ओ पॉइंट घेतला त्या मधून निघालेले जेवढे रे आहे ते सर्वच्या सर्व आपण आन्सर मध्ये लिहून घेतलेले आहे. त्यानंतर तिसरा आहे लाईन सेगमेंट. या आकृतीमध्ये लाईन सेगमेंट कोणते आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. हे जे पळ्यावरती लिहून आहे जर तुम्हाला वहीवरती उतरवायचं असेल तर पट्ट पट्ट उतरवायचं जायचं. ठीक आहे जेणेकरून तुमच्याजवळ लिहून पण असणार आणि तुम्हाला वाचण्यासाठी समजण्यासाठी पुन्हा अजून त्याची मदत होईल. लाईन सेगमेंट या आकृतीमध्ये लाईन सेगमेंट कोणते कोणते आहे. याच्या अगोदर जेव्हा आपण कॉलिनियर पॉइंट शोधले तर यामध्ये दोन लाईन होत्या. किती लाईन होत्या. दोन लाईन होत्या ही एक आणि ही एक. ती लाईन सेगमेंट आहे का नाही. ती प्युअर लाईन आहे. काय आहे लाईन आहे. आपल्याला लाईन सेगमेंट म्हणजे या मी थोडं वरचं मोडून घेतो. बघा या पॉइंट पासून या पॉइंट पर्यंत याला म्हणतात लाईन सेगमेंट. दोन पॉइंटच्या मधोमध असणारी जी रेषा असता असते लाईन असते त्याला लाईन सेगमेंट असं म्हणतात. मग या आकृतीमध्ये लाईन सेगमेंट कोणत्या कोणत्या आहेत ते बघूया. ठीक आहे बघा सेगमेंट. बघा हा पॉइंट या पॉइंट पर्यंत ठीक आहे या एम पासून तर टी पर्यंत
एम टी पहिली सेगमेंट हा ओ पासून तर पी पर्यंत ओ पी सेगमेंट ओ एन सेगमेंट ओ टी आले याच्यामध्ये ओ एस सेगमेंट ओ आर बघा आता कोणत्या राहिलेला आहे ते शोधा तुमच्याकडे पुस्तक आहेच कोणत्या राहिलेला असेल एम टी हा एम ओ राहिले सेगमेंट ओ एम किंवा एमओ अशा प्रकारे लिहू शकते बघा हा पॉइंट या पॉइंट पर्यंत या पॉइंट पासून या पॉइंट पर्यंत ओटी सुद्धा येऊ शकते सेगमेंट ओ टी आणि या पॉइंट पासून यापर्यंत म्हणजे ही सुद्धा याच्यावरती तीन सेगमेंट आहे याच्यावरती सुद्धा तीन असणार आर ओ ओ पी आणि आर पी आपण ओ आर लिहिलेली आहे ओ पी सुद्धा लिहिलेली आहे म्हणजे सेगमेंट आर पी ही सुद्धा राहिली होती आपली बघा एवढे सारे सेगमेंट या आकृतीमध्ये आहे किती 1 2 3 4 5 6 7 8 किती सेगमेंट आहे 8 सेगमेंट या आकृतीमध्ये आपल्याला पाहायला मिळते त्यानंतर नंतरचा पॉइंट दिलेला आहे लाईन या आकृतीमध्ये आपल्याला लाईन कोणत्या कोणत्या आहेत त्या शोधायच्या कोणत्या लाईन आहे दोन लाईन आहे याच्यामध्ये लाईन आर पी लिहू शकतो आणि लाईन आर टी बघा लाईन म्हणजे दोन टोकं असलेली रेषा या दोनच मध्ये दोन टोकं आहे या रेषे इथं खंडित झाली या ठिकाणी ही स्टॉप झाली आहे ही सुद्धा स्टॉप झालेली आहे पण ही एक लांब आहे आणि ही एक लांब आहे म्हणजे या दोन लाईन या आकृतीमध्ये आहे म्हणजे आपण लिहू शकतो लाईन आर पी आणि लाईन एम पी आलं लक्षात समजला प्रॉब्लेम की या प्रकारे आपण त्या प्रॉब्लेम मध्ये उत्तर लिहू शकतो लिहिण्यासाठी तुम्ही व्हिडिओ पुन्हा अजून मागे पुढे करून लिहू शकता फळावरती दिलेलंच आहे चला दुसरा प्रॉब्लेम समजून घेऊया राईट द डिफरंट नेम ऑफ द लाईन बघा त्या ठिकाणी क्वेश्चन दिलेला आहे दुसरा राईट द डिफरंट नेम ऑफ द लाईन या ठिकाणी लाईन काढू आपण हिच्यावरती पॉइंट दिलेला आहे ए बी सी आणि डी आणि याला एल लाव सुद्धा दिलेला आहे आपल्याला या लाईनचे फक्त नाव लिहायचे आहे काय लिहायचे आहे नाव मग आता त्या लाईनचे नाव लिहत असताना कशा कशा प्रकारचे नाव होते ते बघा पहिले तर प्युअर आपल्याला एल दिसून राहिलेलं आहे म्हणजे आपलं आन्सर मध्ये लाईन एल ठीक आहे त्यानंतर लाईन ए बी लाईन ए बी त्यानंतर लाईन ए सी दोन पॉइंट पकडायचे हा लाईन ए सी त्यानंतर लाईन ए डी लाईन ए डी त्यानंतर आपण दुसऱ्या पॉइंटवर जाऊ लाईन बी सी लाईन बी सी लाईन बी डी लाईन बी डी ठीक आहे आणि लाईन सी डी लाईन सी डी या प्रकारे आपण या लाईनला नाव देऊ शकतो तिच्या या प्रकारे नाव लिहू शकतो आलं लक्षात दुसरा आता तिसरा थर्ड
मैच द फॉलोइंग. मी पुस्तक समोर ठेवूनच तुम्हाला समजून देतो. बघा या ठिकाणी आपल्याला मॅच करायचं, ठीक आहे. बघा ग्रुप ए दिलेला आहे आणि ग्रुप बी दिलेला आहे. या ठिकाणी दोन्ही साइडला एरो दिलेला आहे. दोन्ही साइडला एरो आहे म्हणजे काय आहे, लाईन. आन्सर मध्ये पाहिलं तर सी वरती दिलेलं आहे. आता लिहायचं कसं ते समजून देतो. बघा ग्रुप ए ग्रुप बी आणि इथं आन्सर, अशा प्रकारे लिखाण काम करायचं, ठीक आहे. आता इथे अशा प्रकारची आकृती दिलेली आहे, इथं रे दिलेला आहे आणि आन्सर मध्ये लिहायचं, याचा आन्सर काय आला पहिल्याच सी. काय आलं, सी. अशा प्रकारे आन्सर लिहिलं तरी चालेल, किंवा तुम्ही या प्रकारे बाण दिले तरी चालते. पण आता हे बाण देणं योग्य नाही. आता तुम्ही मोठे झालेले आहात, काहीतरी नवीन आपल्यामध्ये इम्प्रूव्हमेंट झालं पाहिजे, तर या प्रकारे आन्सर लिहायचं. बघा कसं लिहिलंय मी, काय इथे जो पॉईंट दिलेला आहे त्या प्रकारे हा पॉईंट इथे घेतला आहे आणि जे आन्सर आहे आपलं याच्यामधलं ते इथे लिहिलेलं आहे. मी ते पूर्ण काढून घेतो वाटल्यास, जेणेकरून तुम्हाला अडचण जाणार नाही. चला दुसरं काय आहे, दोन्ही साइडला स्टॉप झालेली आहे. सेगमेंट रेषाखंड पुढे सेगमेंट डी वरती, म्हणजे या याचा आपण आन्सर लिहायचं सेगमेंट म्हणजे डी. त्यानंतर मी काल शिकवलं होतं तुम्हाला प्लेन, अशा प्रकारे सपाट प्लेन बी. आणि शेवटी आहे हा, आता सांगितलं मी तुम्हाला या पॉइंट पासून इकडे जर एरो दिलेला असेल तर त्याला रे म्हणतात, रे ए. आलं लक्षात. चला त्यानंतर चौथा प्रश्न दिलेला आहे, ऑब्झर्व द फॉलोइंग बिलो, नेम द पॅरेलल लाईन्स, द कॉन्करंट लाईन अँड द पॉइंट ऑफ कॉन्करन्स इन द फिगर. या आकृतीमध्ये पॅरेलल लाईन कोणत्या, कॉन्करंट लाईन कोणत्या आणि पॉइंट ऑफ कॉन्करन्स कोणते ते आपल्याला शोधायचे आहे. तर चला सोडवूया आपण. प्रथमतः मी आकृती काढतो. याला नाव सुद्धा दिलेली आहे, पी क्यू आणि हा डी, हा सी, हा एम, हा ए, याला स्मॉल ए, याला स्मॉल बी आणि याला स्मॉल सी. बघ पहिला आहे पॅरेलल लाईन. मी काल समजून दिलं होतं पॅरेलल लाईन म्हणजे काय, ठराविक अंतरावर दोन
लाइन जर असेल ज्यांच्या मध्ये सारख अंतर असेल तर त्या पॅरलल लाइन आहे। बघा या आकृती मध्ये तुम्ही आकृती मध्ये पुस्तकामध्ये बघा थोडीशी कमी जास्त झाली होऊ शकते काढण्यामध्ये इथे, पण आकृती मध्ये पुस्तकात बघा लाइन बी ही एम लाइनला पॅरलल आहे। बघा सारख अंतर आहे, ही लाइन जी बी आहे ही एम लाइनला काय आहे पॅरलल आहे, आणि यालाच पॅरलल कोणती आहे लाइन क्यू। आलं का लक्षात? पॅरलल म्हणजे सारखे अंतर, सारख्या अंतरावर असणाऱ्या, जसं रेल्वेचे रूळ आहे, खिडकीचे जे बार असतात लोखंडी बार हे पॅरलल असतात, चौपट दरवाजाची चौपट जर बघितली आपण तर हे काय पॅरलल आहे, शिडी ज्याच्या चढतो आपण। मग आपल्याला पॅरलल लाईन लिहायचं आहे, क्वेश्चन मध्ये विचारलेलं आहे की पॅरलल लाईन या आकृतीमध्ये कोणत्या आहे। पॅरलल लाइन लाइन बी, आता या ठिकाणी मी पॅरलल लाइन लिहित असताना साइन वापरायचं असते चिन्ह, ते अशा प्रकारचं असते। आलं का लक्षात? लाइन बी ही पॅरलल आहे लाइन एम ला, आणि लाइन एम पॅरलल आहे लाइन क्यू ला, हे याचं आंसर। बघा ही बी ला सुद्धा पॅरेलल आहे क्यू, बी ला ही एम आहे, एम ला ही क्यू आहे, बी ला ही क्यू आहे, या तिन्ही लाईन एकमेकाला पॅरेलल आहे। अजून कोणत्या पॅरेलल आहे? बघा ही एम ही लाईन या लाईनला काय आहे पॅरेलल आहे, म्हणजे आपण लिहू शकतो लाईन ए पॅरेलल लाईन समजलं। या प्रकारे आपल्याला त्याचे आन्सर लिहायचे असतात, आकृतीमध्ये विचारलेल्या पॅरेलल लाईन कोणत्या त्या आकृतीमध्ये शोधायचे असतात आपल्याला, आणि या प्रकारे साईन देऊन, हे पॅरेललचं साईन आहे, हे जे मी या ठिकाणी दोन उभ्या रेषा काढलेल्या आहे, स्टँडिंग लाईन काढलेल्या आहे, या अवल्या लाईन म्हणजेच पॅरेलल लाईनचं साईन आहे, आणि ते देऊन आपण या प्रकारे त्याचा आन्सर लिहू शकतो। लाईन बी पॅरेलल लाईन एम पॅरेलल लाईन क्यू, लाइन ए पॅरेलल लाइन पी, म्हणजे या ए ला ही पी काय पॅरेलल आहे म्हणजे समांतर आहे। चल दुसरा मुद्दा याच क्वेश्चन मध्ये विचारलेला आहे, कॉन्करंट लाइन, दुसरा मुद्दा कोणता विचारलेला आहे कॉन्करंट लाइन। आता या ठिकाणी मी तुम्हाला काल सांगितलं होतं की कॉन्करंट लाइन म्हणजे कोणती लाईन, कॉन्करंट लाइन म्हणजे कोणती लाईन। बघा या ठिकाणी लक्ष द्या थोडस, एका बिंदूतून काय म्हटलं मी, एका बिंदूतून दोन पेक्षा जास्त जर लाईन गेलेल्या असेल, हा एक बिंदू पॉइंट आहे, बिंदू म्हणजे पॉइंट, या पॉइंट मधून दोन पेक्षा जास्त लाईन जर गेलेल्या असेल तर त्या लाईन म्हणजे कॉन्करंट लाईन, ही सुद्धा कॉन्करंट लाईन, ही सुद्धा, ही सुद्धा। आता मग या आकृतीकडे जर आपण लक्ष दिलं तर या ठिकाणी पॉइंट जर ए घेतला तर यामधून दोन पेक्षा जास्त लाईन गेलेल्या आहेत। बघा पहिली लाईन ए, लाईन ए, त्यानंतर लाईन बी, आणि तिसरा आहे लाईन सी, अजून एक लाईन आहे ए सी, ही जी लाईन आहे ही ई सुद्धा याच पॉइंट मधून गेलेली आहे, म्हणजे आपल्याला लाईन ए सी सुद्धा लिहिता येईल।
या ए बिंदू मधून या ए पॉइंट मधून फोर कॉन्करंट लाइन गेलेल्या आहेत, एका बिंदूतून गेलेल्या लाईन चारही लिहिलेल्या आहेत, ठीक आहे। त्यानंतर आता या बिंदू मध्ये फक्त एकच लाईन गेलेली आहे, सी जर हा पॉइंट घेतला आपण याच्यातून एकच लाईन गेली आहे म्हणजे या ठिकाणी एम ही कॉन्करंट लाईन होणार नाही। पण इथे जर डी कडे लक्ष दिलं आपण तर या डी मधून पी आणि क्यू या दोन कॉन्करंट लाईन गेलेल्या आहेत, बघा दोन पेक्षा दोन किंवा दोन पेक्षा जास्त आहे, दोन दोन गेलेल्या आहे, इथे दोन पेक्षा जास्त गेलेल्या आहे, इथे तीन गेलेल्या आहे, इथे दोन आहे, मग आपण लिहू शकतो लाईन पी अँड लाईन क्यू आणि ही सुद्धा लाईन डीसी किंवा सीडी, या झाल्या आपल्या कॉन्करंट लाईन। आलं लक्षात, या काय झाल्या आपल्या कॉन्करंट लाईन। त्यानंतर तिसरा मुद्दा याच ठिकाणी विचारलेला आहे, पॉइंट ऑफ कॉन्करन्स। कॉन्करन्स चला मोडतो मी, तुम्ही लिहून घ्याल या व्हिडिओवरती पाहून, बघा पॉइंट ऑफ कॉन्करंट ज्या पॉइंट मधून काय विचारलेलं आहे आपल्याला, कॉन्करंट पॉइंट ऑफ कॉन्करंस ज्या पॉइंट मधून दोन किंवा दोन पेक्षा जास्त लाईन गेलेल्या असेल तर त्या पॉइंटला पॉइंट ऑफ कॉन्करंस असे म्हणतात। आपण आताच पाहिलं कॉन्करंट लाईन ज्याच्यातून गेलेल्या होत्या ज्या पॉइंट मधून ते जे पॉइंट आहे ते म्हणजे पॉइंट ऑफ कॉन्करंस। मग कोणते कोणते आहे, पॉइंट ए, पॉइंट बी, हे झाले आपले कॉन्करंट पॉइंट। आलं लक्षात, हे झाले आपले कॉन्करंट पॉइंट। तर अशा प्रकारे हा प्रश्न संच होता, प्रॅक्टिस सेट होता पहिला, आपण सोडवून घेतलेला आहे आणि यानंतर आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये दुसरा चॅप्टर अँगल हे समजून घेऊया। तोपर्यंत सर्वांनी हा प्रॅक्टिस सेट पुन्हा पुन्हा सोडवायचा आहे, नसेल समजलात मला नंबर दिलेला आहे कॉल करा, अटल्यास मी तुम्हाला पुन्हा अजून समजून सांगेन। हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला तुमच्या क्लासमध्ये असणाऱ्या सर्वांना हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा जर व्हिडिओ जर आवडला असेल तर, आणि जर युट्यूबवरती या चॅनलवरती तुम्ही हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला समोरच्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल आणि अशाच अनेक व्हिडिओचा आस्वाद तुम्हाला या ठिकाणी घेता येईल, अनेक गोष्टी तुम्हाला समजून मलाही आनंद होईल तुम्हाला समजून देताना आणि तुम्हालाही समजून घेताना आनंद होईल। धन्यवाद।